नमस्कार पोट्टे हो, कसे हवे पोट्टे हो? वेलकम आहे माझ्या वेलकम नाही नव्हे, स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनल मध्ये. तर आपली नंपायची सिरीज सुरू होती, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांनी. तर आपण स्लायसिंग वगैरे इंडेक्सिंग वगैरे पर्यंत पाहून झालो होतो थोडं. तर आता आपण आज बघणार आहोत की बा डब्यावर डबा डब्यावर डबा डब्यावर डबा डब्याच्या बाजूने डबा आणि त्याची सत्तरची स्लायसिंग कशी करायची ते पाहणार आहोत. लक्ष द्या मग, आता त्यालाच म्हणतात स्टॅकिंग. नंपायच्या भाषेत त्यालाच काय म्हणतात, स्टॅकिंग. समजा, लक्ष द्या. तर ठीक आहे, मी माहिती आहे आता तुम्हाला काय ओपन करणार आहे. सिम्पली मी माझी जुपिटर नोटबुक इथं ओपन आहे ऑलरेडी, काही विशेष नाही. तर छोटे छोटे व्हिडिओ बनवून राहिले मी, म्हणजे जेणेकरून तुम्हाला समजलं पाहिजे. स्टॅकिंग कन्सेप्ट पाहून घ्या. स्टॅकिंग कशाला म्हणतात. व्हर्टिकल दोन प्रकार असतात स्टॅकिंगचे, व्हर्टिकल आणि हॉरिझॉन्टल. ठीक आहे, दोन टाईपचे. सध्या तरी मला माहिती, जेवढे माहिती आहेत तेवढे सांगत तुम्हाला. दोन टाईप स्टॅकिंगचे, दोन प्रकार नमपाय मध्ये. एक आहे व्हर्टिकल स्टॅकिंग, एक आहे हॉरिझॉन्टल स्टॅकिंग. आता आपण पाहूया व्हर्टिकल स्टॅकिंग कसे. पाहून घ्या, वाचून घ्या. वन बॉक्स अनदर बॉक्स, वन बॉक्स ऑन अनदर बॉक्स, म्हणजे एका डब्यावर डबा, डब्यावर डबा, डब्यावर डबा. समजा आता हा एक डब्बा झाला ते. आता तुम्ही तयार केला म्हणजे एक डब्बाच पकडता ना तुम्ही, 3x3 कॉलमचा. तीन तीन रो आणि 3 कॉलमचा एक डब्बा आहे. या डब्यावर आणखी एक डब्बा जोडायचा आपल्याला. तर त्याला म्हणतात स्टॅकिंग. सरळ सरळ सिम्पली सिम्पली भाषेत. सोपं सोपं, जास्त काही झोल खायचं नाही. ठीक आहे. तर मी तर काय केलं पहा, तीन अरे डिफाईन केली, तर त्याच्या शेप बी दिला, 3x2चा शेप. शेप कसा करायचा पहा, दिलेला आहे. हे मागच्या वेळेस फंक्शन रन होत नव्हतं पहा. आता पहा कसं रन होते. हे कधी कधी झोल खात असते. हे रन झाला आहे. डिलीट करून पुन्हा रन करून दाखवतो. आता टाइम घेते, पण त्यावेळेस काय झालं, प्रॉब्लेम काय माहिती, टर्मिनल पायथन वगैरेचे इंटरप्रेटर वगैरे चेंज करायला लागते. पण ते प्रिंट करणार आहे उत्तर, प्रिंट झालं असं असतं. तर ते असते कधी कधी झोल खात असते VS कोड. त्याला जास्त काही म्हणायचं नाही आपण. ठीक आहे. तर ठीक आहे, मी या प्रकारे 3 अरे डिफाईन केलेले आहेत. DEF. ठीक आहे, 3 अरे डिफाईन केलेले आहेत, म्हणजे 3 डब्बे बनवलेले आहेत. आता या 3 डब्याला जोडायचं कसं. तर सिम्पली एक फंक्शन असते, हा इथे लिहिलेलं आहे मी. NP नमपायचं डॉट. जर इथं तुम्ही शिफ्ट टॅब मारलं, तुम्हाला सगळ्याच्या कोणते मॉड्यूल येतात, कोणते मॉड्यूल नाही, हे सगळं दिसून जातं. नमपाय मध्ये काय येत असते काय नाही, हे तुम्हाला माहितीच असेल. त्यामध्ये रॅन्डम येते, लीप येते, डॉग येते. जे बरेचसे फंक्शन आहेत. तुम्हाला जर डीप मध्ये अभ्यास करायचे तर हे करावा अशी माझी इच्छा आहे. तुम्हाला होमवर्क म्हणून म्हणा किंवा एक प्रॅक्टिस म्हणून तुम्हाला समजून जाणार. ठीक आहे. तर याच्यामध्ये व्हीस्टॅक एक फंक्शन असते NumPy मध्ये. त्याचा इस्तेमाल करून आपण काय, त्याचा युज करून आपण काय करू शकतो, काय लक्ष द्यायचं. DEF तिघांना जोडायचं आहे. पण कसं जोडायचं आहे, व्ही म्हणजे व्हर्टिकली जोडायचं. हा, पहिले मी रन करतो. जोडली व्हर्टिकली. पहिले हा डब्बा आला 6 पर्यंतचा आहे. 6 म्हणजे 5 पर्यंत. पहिले हा डब्बा आला 3चा. मग 9 पासून तर 15 पर्यंतचा डब्बा आला, म्हणजे 14. 9 ते 14 आहे. 15 पासून ते 21 पर्यंत म्हणजे 20. हे 6 एलिमेंट, हे 6 एलिमेंट, बरोबर. असे असे 3 डब्बे आले, डब्यावर डबे, डब्यावर डबे, डब्यावर डबे. आता त्यालाच काय करू आपण, हॉरिझॉन्टल स्टॅक करू. कशाला, फक्त डी आणि ई ले याचं डबल हे लागते बरं. डबल पॅरेंथेसिस द्या लागते, कारण ते डबल लेअरचे, डबल लेअर म्हणजे 2D अरे आहे ना. सोबत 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 भाषा म्हणजे 2D अरे आहे तो. 2D अरेला आपण बाजूला ठेवू एकमेकाच्या, असं द्यास लागते. तर 2 अरेले भाई 2 पॅरेंथेसिस द्यावे लागतील ना. असं पहा. इथं हा एक डब्बा जोडला, त्याच्या साईडला 9चा डब्बा. असं असं आहे. सोपं सोपं आहे, जास्त काही जेवण खायचं नाही. आता काय करू आपण, किंवा 30 एलिमेंटचा एक करू. त्याच्या कॉलमचं नाव कधी 15 इथे एक बनवलं आहे, आधी तुम्हाला सांगितलेलं आहे की कसा बनते म्हणून. त्यातच एक उदाहरण सांगितलेलं आहे मी आधी सांगून. माझ्या प्रॅक्टिस साठी मी केलं असणार. ठीक आहे. तर पहा मग इथं आता की 15 एलिमेंट या रो मध्ये, 15 एलिमेंट खालच्या रो मध्ये झाले. 30 एलिमेंट असं असते किती शेप. तुम्हाला कोणी सांगितलं सुद्धा आधी, तसं काही नाही. आता आपल्याला स्प्लिट करायचं. आता स्प्लिट कसं करसान पहा. इम्पोर्ट नंपाय आहे. आता NP डॉट एस स्प्लिट एफ. एफ इथे डिफाईन आहे. ठीक आहे, हा ऑलरेडी एफ डिफाईन आहे इथे. कमांड डिफाईन करू आपण. डिफाईन केलेलं आहे ऑलरेडी. ठीक आहे. आता एफला काय म्हणते, एच स्प्लिट करा, म्हणजे हॉरिझॉन्टली स्प्लिट करेल. हॉरिझॉन्टली आली तरवारच्या राहतो सांग, बीच से काट डालो असं म्हणते. पण कसं, हॉरिझॉन्टली एच स्प्लिट. NP डॉट एच एक फंक्शन आहे पायथनचं. कशाला, एफ. एफ म्हणजे काय, एफ म्हणजे हा अरे एफ, 30 एलिमेंटचा पूर्ण हा एफ. याला काय करा, 1 पोझिशन वरून हॉरिझॉन्टली काढा, म्हणजे पाहता उत्तर काय भेटले. 2 हे दोघांना भेटले का नाही. मला लक्ष द्या ना. सांगा कसे भेटले, सांगा म्हणजे.
इथं पहा भाऊ, लक्ष द्या. इथं 2 अरे भेटले. एक इथून तर भेटला पर्यंत, एक इथून भेटला इथपर्यंत. 2 अरे त्याची. ठीक आहे, समजून घ्या, तुम्हाला समजत पाहून घ्या. डबल बी बाय स्प्लिट कर. ठीक आहे, स्प्लिट केला 3 हॉरिझॉन्टल स्प्लिट, हॉरिझॉन्टल. ठीक आहे, 3 भागात म्हणजे 0 पासून ते 4 पर्यंत याचा एक एलिमेंट भेटला. आणि 15 पासून 19 ते 19 याच्यात भेटले. काय? झिरोचे. 0 म्हणजे 3 भागात प्रिंट केला ना, 3 भागात कापलं नाही गेले आपण असं. 3 भागात कापलं म्हणजे काय भेटणार? पहिला भाग पाहिजे ना आपल्याला. इथं जर मी 1 करतो, इथं जर मी 1 केलं तर 5च्या नंतरचे एलिमेंट भेटतात. समजलं? 5च्या नंतरचे एलिमेंट भेटले, हे असं असते. आता मी काय म्हणतो, 0 पासून तर अनगिनत म्हणजे शेवटपर्यंत द्या, पण फक्त -1च्या स्टेप मध्ये द्या, असं म्हणतात. काय भेटतं? 0 1 2 3 0 1 2 3 बरोबर. 0 याचा एलिमेंट भेटला आपल्याला, बरोबर आहे. ठीक. आणि इथून काय म्हणजे 15 16 17 18 म्हणजे 15 16 17 18 19 20 द्या. पण त्याची स्टेप काय राहील? मायनस असं त्याचं. तर स्टेप बी तिथे आहेच नाही ना काही, कारण हे पहिला दुसरा तिसरा 3 रकाने तसेच चालले जातात, त्यांचे रिकामे होऊन जातात. म्हणजे शेवटी काय प्रिंट करायला राहतच नाही, तर शेवटी तू काय प्रिंट करून देते? पहिला एलिमेंट आपल्याला. आता इथं पाहिजे हे रक्षण. तिथे काय म्हणणं फक्त, किंवा आम्हाला फक्त दुसऱ्या एलिमेंट द्या, बाकी सर्व रो द्या, सर्व कॉलम द्या पहिल्या एलिमेंटचे. पहिल्या एलिमेंटचे सर्व रो सर्व कॉलम, हे सर्व रो सर्व कॉलम. आणि जी स्टेप काय राहील? -2 म्हणजे शेवटची -2 असं इंडेक्सिंग. आता लिस्ट इंडेक्सिंग कशी? ठीक आहे, आता लिस्ट इंडेक्सिंग बद्दल आपण माहिती घेऊया. ठीक आहे, एक लिस्ट आहे. लिस्टची इंडेक्सिंग कशी करतो आपण? एक लिस्ट डिफाईन केली, त्याची इंडेक्सिंग सरळ सरळ करू आपण. 0 पासून -1 पर्यंत, म्हणजे ते सर्वच करतात. बरोबर आहे, बरोबर आहे ना? 0 कॉलम, 0 कॉलम, कॉलम नाही ना, 0 हा एलिमेंट असतो, पहिला एलिमेंट. त्यांचं काय म्हणणं, पहिला एलिमेंट करा. आणि इथं काय असतं? शेवटचा. पहा इथं लिहिलेलं आहे मी ऑलरेडी. इफ गिव्हन स्टेट इज 0 स्टार्ट विथ -1 and step. ठीक आहे, then it will always affect the first element. Then it will always select the first element. जर तुम्ही 0 इथं मेन्शन केलं, इथं काहीच मेन्शन नाही केलं कुठपर्यंत जायचं आहे तर, आणि जर -1 मेन्शन केलं स्टेप मध्ये, ते हमेशा पहिला एलिमेंटच देईल. आता दुसरा दाखवा, ते इथं पण पहिलाच एलिमेंट. तुम्ही मायनस किती लिहा हो, तिथं काही लेनदेन नाही. तिथे तो पहिला एलिमेंट प्रिंट करणार, म्हणजे पहिला एलिमेंटच प्रिंट करणार. हे आहे लिस्ट मध्ये इंडेक्सिंग कशी करायची. समजून म्हणजे काही विषय घेऊन खायचा नाही. तर टू आहे, तर इथं बघा काय म्हटलं आहे की इफ द गिवन -1 स्टार्ट 1, स्टेप काय असली? 2 असली. स्टेप इथं 2 आहे. स्टार्ट इथं झालं, एंड इथं झालं. स्टार्ट इथं झालं, एंड इथं झालं. -2 ची स्टेप म्हणजे कोणता एलिमेंट प्रिंट होईल? शेवटचा. ते स्टेप बेसचं काही लेणं देणं नाही, कोणता पाहिजे काय पाहिजे, फक्त शेवटचा पाहिजे. कुठपर्यंत पाहिजे काही लेणं देणं नाही. 2 म्हणजे ते द्याच म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की एलिमेंट तो पाहिजे आम्हाला, काही विषय. आता G1 म्हणजे तुम्हाला माहिती आहे, सरळ सरळ प्रिंट करून देणार तोच एलिमेंट. वरचा आहे बरं जी, हे त्याच्या पहिलेच आहे. जी याची आपण प्रिंट केलं त्याच आहे ते. त्याला काय आपण सिम्पली या स्प्लिट बनवता. G2 सेकंड एलिमेंट म्हणजे कोणता? तो 10च्या नंतर. ठीक आहे, नंतर काय म्हणतो आपण? H20 स्प्लिट करू. ते आपले 20 स्प्लिट केलं ना, याच नाव दिलं. व्हर्टिकली स्प्लिट केलं म्हणजे आडवं प्रिंट केलं, आडवं स्प्लिट केलं, आडवं. पहिल्या काय केलं आपण? हॉरिझॉन्टल स्प्लिट. पहिल्या काय केलं? हॉरिझॉन्टल स्प्लिट. आता व्हर्टिकल स्प्लिट. व्हर्टिकल स्प्लिट झालं म्हणजे ते वेगवेगळं झालं सर. सोपं सोपं, जास्त काही घेऊन खायचं. हा, ठीक आहे. आता काय करायचं आपण? हॉरिझॉन्टल स्प्लिट झालं तर यातला पहिला एलिमेंट दाखवा आपण. हाच पहिला एलिमेंट. आता 0 नंबरचा आहे ना, पहिला नंबर हा खालचा. आता काय करायचं? MP डॉट विषय एक सिंपल एक आहे बनवलं तुमचं, त्याच्यामध्ये प्रिंट करून टाका बस. काहीच विषय नाही ठेवायचा, सोपं सोपं आहे. आणखी पुढे समजून चांगला बरेचसे टॉपिक राहिलेले आहेत यांची मध्ये,
फक्त हे काय इंडेक्सिंग आणि स्लायसिंग आहे. ठीक आहे. तर तब्येत खराब आहे तर समजून घ्या. तर उद्या पाहूया आपण काय असते ते. ठीक आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब. पुढच्या वेळेस आणखी चांगल्या पद्धतीने समजून सांगा.